नमस्कार, मी मधुरा. विषय खोलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. वेलकम टू माय वर्कस्पेस, म्हणजेच माझं किचन. किती दिवस गिरवणार आहोत तेच तेच धडे, किती दिवस करणार आहोत मनाविरुद्ध काम. चला करूयात करिअरचे काही वेगळे चॉईसेस, निवडूयात काही हटके ऑड वाटा. माझं नाव मधुरा. मी एकतर पूर्ण वेळ सगळ्यात आधी गृहिणी आहे. 2 मुलं आहेत, यांचे डबे, दिवसभराची धावपळ, स्कूल, होमवर्क, एक्स्ट्रा करिक्युलर ॲक्टिव्हिटीज, हे सगळ्या व्यापातून जो कुठला थोडासा मला वेळ मिळतो त्यामध्ये मी यूट्यूब क्रिएटर आहे. माझी यूट्यूब करिअरची सुरुवात 10 वर्षांपूर्वी झाली, 2009मध्ये. सो 2009मध्ये मी अमेरिकेमध्ये होते, अमेरिकेत वास्तव्यास होते. बँकमध्ये माझा जॉब सुरू होता, छान सुखवस्तू जॉब होता आणि अराऊंड त्याच टाईम मनस्वीही झाली. सो मॅटर्निटी लिव्हवर मी होते आणि रिकामा वेळ मिळायचा मनस्वी झोपल्यावर, तर तो वेळ युटिलाइज कसा करायचा, मग मी ते ऑप्शन्स फाइंड आउट करत होते. तर तेव्हाच जस्ट यूट्यूबची सुरुवात झाली होती. यूट्यूब काय आहे, त्याची पुढे ग्रोथ काय असणार हे काहीच माहिती नव्हतं. फक्त यूट्यूब म्हणजे एक एंटरटेनमेंट प्लॅटफॉर्म. पण यूट्यूब ब्राउज करत असताना रेसिपी व्हिडिओज पण बघायला मिळाले. सो जेव्हा रेसिपी मी सर्च करायचे तेव्हा मला ऑलमोस्ट सगळ्या रेसिपीज, सगळे पदार्थ मिळायचे. पण जेव्हा मी पुरणपोळी किंवा चकली हे आपले जे मराठमोळे पदार्थ सर्च करायचे तेव्हा एकही मराठी पदार्थाचा व्हिडिओ किंवा ट्युटोरियल यूट्यूबवर नव्हतं. स्वयंपाकामध्ये मला आवड होती, छान स्वयंपाकही येत होता, तर असं वाटलं की आपण हे काम सुरू करूया. मेन व्हिजन हेच होतं की मराठी पदार्थ ग्लोबल करायचे, जगभरात लोकांना पोचवायचे. टेक्निकल गोष्टींची अजिबात मला कल्पना किंवा माहिती नव्हती. त्यामुळे यूट्यूब स्टार्ट करायचं तर त्यासाठी ज्या पूरक गोष्टी लागतात, कॅमेरा हवा आहे, एडिटिंग आलं, त्याचबरोबर तो जो सेटअप लागतो, कॅमेरा वगैरे, याची काहीच कल्पना नव्हती किंवा माहीतही नव्हतं किंवा त्यावेळेला ह्या सगळ्या गोष्टी सांगणारही कोणी नव्हतं. सेटअप तर लावायचा आहे, तर कसा लावायचा, तर मग घरात जो आमचा पर्सनल डिजिटल कॅमेरा होता तो घेतला. माईक नव्हता, मग थोडंसं असं जोरजोरात बोलून मी व्हिडिओ शूट केले. लाईट्स नव्हत्या, तर मग टेबल लॅम्प्स, जितके सारे टेबल लॅम्प आणि जितकी नॅचरल लाईट युटिलाइज करता येईल ती युटिलाइज करून सुरुवात केली. भाषेचं माध्यम तेव्हा यूट्यूबवर इंग्लिशच होतं. माझं बेसिक एज्युकेशन पूर्ण मराठी माध्यमात झालं आहे, त्यामुळे इंग्लिशमध्ये बोलायचं म्हणजे दिव्य होतं. आणि त्यात कुठलेही फॅकल्टी असो, कुठलेही फील्ड असो, त्याची एक स्वतःची एक भाषा असते. आता मोहरी, जिरा, हिंग आपण खूप सहजतेने वापरतो, पण त्याला इंग्लिशमध्ये आता हिंगला ॲसोफेटिडा म्हणतात किंवा मस्टर्ड सीड्स. सो सुरुवात अगदीच म्हणजे प्रेझेंटेशनची पण माझी सुरुवात अगदी कच्च्या तुटक्या फुटक्यात, जसं बाकी टेक्निकल सेटअप होता तसाच भाषेचाही सेटअप तुटका फुटकाच होता. अगदीच पहिल्या रेसिपी व्हिडिओमध्ये मी आय गेस, मला अजूनही कमेंट येतात, मी कट्टेड शब्द वापरला. कारण तेव्हा एकतर कॅमेरा कॉन्शियस असतो, त्याच्यात इंग्लिशची भीती, त्यामध्ये रेसिपी फसली नाही पाहिजे, तर मी बोलता बोलता कट्टेड शब्द वापरला. त्याचबद्दल मला अजूनही कमेंट येतात. पण ॲट द सेम टाईम छानही वाटतं की ज्या अगदी ब्रोकन सेटअपमध्ये मी जे सगळं स्टार्ट केलं होतं तिथून आता खूप दूरवर आलं आहे. 10 वर्षांचा प्रवास झाला आहे. जसजसं ग्रो होत गेलं चॅनल, तसं मला असं वाटलं की ह्या गोष्टी आपण अलोकेट करू शकतो, जेणेकरून बाकी जे महत्त्वाचं काम आहे की कंटेंट, त्यावर माझा फोकस राहील. हे सगळं आमचा जो काही 7-8 जणींचा चमू आहे किंवा क्रू आहे, या सगळ्या मुली आहेत आणि आम्ही जे ते आपापल्या घरनं ऑपरेट करतो. सो 2009मध्ये इंग्लिश चॅनलची सुरुवात झाली, पण साधारण 2012-13ला रिजनल कंटेंट फ्लाय झालं. मग 2016मध्ये आम्ही मधुराज रेसिपी मराठी सुरुवात केलं आणि अगदी 1.5 वर्षात म्हणजे 2018च्या मिड 2018ला मराठी चॅनलला 1 मिलियन सबस्क्रायबर क्रॉस झाले. सो एक तो माइलस्टोन मी नक्कीच मानते यूट्यूबच्या करिअरमधला. मराठीच फील्डमध्ये, मराठी पदार्थांच्याच फील्डमध्ये काही वेगळं वेगळं करता येईल का. मग रेसिपी बुक झालं आणि म्हणजे खरं बुक लॉन्च इव्हेंट जो असतो तो खूप बोरिंग असतो.
आणि लोक येणं आणि थांबणं हे खूप कठीण काम असतं बुक लॉन्चचं. पण ऑडिटोरियम पूर्ण हाऊसफुल झालं होतं आणि नुसतं हाऊसफुल नाही तर तो पूर्ण इव्हेंट होईपर्यंत सगळे थांबले होते आणि सगळे भेटून मगच व्ह्युअर्स गेले. आणखी एक स्टेप पुढे जाऊन मग आम्ही मसाले लॉन्च केले. सो हे दोन्ही एक्सपिरियन्स खूप छान होते. जुलै महिन्याचं शूट असतील तर मी ट्राय करते की जूनमध्ये मी ते रॅपअप करेल. सो मग जुलैचं शूट जर मी जूनमध्ये करते तर जुलै महिन्यामध्ये काय आहे, तेव्हा पाऊस पडतो, मग मान्सूनच्या रेसिपीज, वारी असते, मग उपवासाचे पदार्थ, त्याचं मॅपिंग होतं, त्याचा त्या महिन्याचा रोडमॅप तयार होतो. असं म्हणतात की कॉन्टेंट इज द किंग, बट मला असं वाटतं की कन्सिस्टन्सी इज द कॉंग. सो प्लॅनिंग आणि ऑर्गनायझिंग या नितांत गरजेच्या गोष्टी आहेत ॲज अ यूट्यूब क्रिएटर. तर हे माझं किचन म्हणजेच माझी वर्कस्पेस आहे. फंक्शनल किचन आहे, डेली यूजला हेच वापरते आणि जेव्हा मला शूट करायचं असतं तेव्हा सेटअप थोडासा इकडे तिकडे करून शूट करते. खूप गमती जमती होतात शूट सुरू असताना. घरासमोरच एक छोटंसं शेत आहे, फार्म आहे. बकरी, मेंढी, कोकीळ, सगळ्या पक्षी यांचे आवाज सतत चालू असतात शूटमध्ये. किंवा काही इमर्जन्सीज येतात. अगदीच अलीकडचं उदाहरण घ्यायचं तर लॉकडाऊन. सो लॉकडाऊनमुळे घरामध्ये कोणीच मदतीला नाही, शूट्स करायचे, मुलंही घरात, होमस्कूलिंग सुरू आहे. तर हे सगळं मॅनेज कसं करायचं, स्ट्रेस न घेता कसं करायचं. तर स्ट्रेस बस्टर माझ्यासाठी अर्थातच माझी मुलं आहेत. भरपूर मस्ती करतो आम्ही. स्ट्रेस आला की आम्ही भरपूर मस्ती करतो, दंगा करतो, पसारा करतो. हे सोडून मला वाचन करायला प्रचंड आवडतं. थोडासा वेळ गेल्यानंतर, काळ गेल्यानंतर असं वाटतं की आपण अरे बापरे तेच तेच करतोय, किंवा यामध्ये मला काही नवीन शिकण्यासारखं नाही आहे, क्विट करावं किंवा थोडं स्लो डाऊन करावं असा विचार येतो. पण मग व्ह्युअर्स असतात, त्यांच्या कमेंट्स असतात आणि इतकं छान भरभरून लिहितात. खूप असं हृदयस्पर्शी मुमेंट शेअर करतात की अलीकडेच एकीने मला सांगितलं, त्याच्यात मुलगा आहे, मुलगी आहे, की मला आई नाही आहे. सो ती आईची जागा तुला बघितलं की आम्ही ती भरून निघते की ती आई किंवा बहीण आहे. मग इतकं छान भरभरून प्रेम मिळतं आहे. मग तो जो एक मुमेंट असतो की आता नको बास, तो कुठच्या कुठे निघून जातं आणि पुन्हा मग कामाला जोमाने सुरुवात होते आणि छान छान कंटेंट करायचा प्रयत्न करते. तुमची आवड कशात आहे ते आधी फाइंड आउट करा. म्हणजे ठीक आहे, यूट्यूब तो चॅनल तुम्हाला सुरू करायचं चांगलं आहे, त्यामध्ये करिअरही करू शकता, पण तुमचा एरिया ऑफ इंटरेस्ट काय, तुम्हाला आवड काय आहे ते फाइंड आउट करा आणि त्या रिलेटेड तुम्ही व्ह्युअर्सला काय व्हॅल्यू ॲड देऊ शकता याचाही अभ्यास करणं तितकंच गरजेचं आहे. आणि सातत्य तर हवंच कंटेंट टाकण्यासाठी. म्हणजे आता मी एक रेसिपी व्हिडिओ किंवा कुठलाही व्हिडिओ शूट केला आणि आता मी बसले की आता मला एका रात्रीत 1 मिलियन व्ह्यूज येतील, तर तसं नाही आहे. सातत्य ठेवावं लागतं. सो तुमचं एरिया ऑफ इंटरेस्ट फाइंड आउट करा. त्यानंतर व्हिजन ठेवा की एक याचा मी जे काम करणार त्याचा सगळ्यांना काय उपयोग होईल आणि कन्सिस्टन्सी हवी. तर हा व्हिडिओ स्पॉन्सर केला होता Cambly.com यांनी. तुम्हाला जर तुमच्या इंग्लिशवर काम करायचं असेल किंवा इंग्लिश सुधारायची असेल तर तुम्ही Cambly.comचा ऑप्शन निवडू शकता. जगभरातील वेगवेगळ्या डायलेक्ट्स आणि ॲक्सेंट शिकवण्यासाठी यांच्याकडे जगभरातले वेगवेगळे ट्युटर्स अवेलेबल आहेत, जे तुम्हाला 1-on-1 पर्सनलाइज्ड 24/7 शिकवू शकतात. Hello there. How are you today? I'm good. How are you? And how can I help you today? सोबतच जर तुम्हाला हा डाउनलोड करायचा असेल तर त्यासाठीचा डिस्काउंट कोड खाली डिस्क्रिप्शन मध्ये दिलेला आहे. आणि त्याचबरोबर विषय खोल आणि मधुराज रेसिपीला यूट्यूबवर नक्की सबस्क्राईब करा. आणि पुढच्या ऑडवाटाच्या एपिसोडमध्ये तुम्हाला कोणाला बघायला आवडेल हेही आम्हाला कळवा.